नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो कुरकुरीत पालक पकोडे बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। पालकाचे पकोडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पालकाची भाजी, थोड्याशा हिरव्या मिरच्या, लसूण, थोडेसे जिरे, 1 वाटी बेसन, 1 छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर। सर्वात प्रथम आपण पालकाची भाजी बारीक चिरून घेऊया। अशी सगळी भाजी आपल्याला बारीक चिरून घ्यायची। आपली सर्व भाजी आता बारीक चिरून झालेली आहे। आपण आता ती चांगल्या पाण्याने धुवून घेऊ। आपली सगळी भाजी धुवून झाली आहे। आता त्यातील पाणी काढण्यासाठी आपण एक चाळणी घेतलेली आहे। त्या चाळणीमध्ये आपण या भाजीतील सर्व पाणी काढून घेणार आहोत। सर्वात प्रथम आपण पकोड्याचा मसाला तयार करून घेणार आहे। त्यासाठी आपण घेतलेले आहे हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे हे मिक्सरच्या भांड्यातून चांगले बारीक ग्राइंड करून घेणार। आता हे आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊ। आपलं हे सर्व मिश्रण मिक्सरमधून ग्राइंड करून झालेलं आहे। आता आपण चिरलेला पालक एका भांड्यामध्ये घेऊया। यातील सर्व पाणी आपण काढून टाकलेलं आहे। चाळणीमध्ये ठेवलेलं होतं, सर्व पाणी यातील निघून गेलेलं आहे। आता आपण घेतलेले 1 वाटी बेसन हे यामध्ये टाकूया। कॉर्नफ्लॉवर टाकू। मिक्सरच्या भांड्यातून काढलेला आहे मसाला आपण यामध्ये टाकूया। यामध्ये थोडी आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत। चवीनुसार मीठ टाकू। आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ। आपल्याला यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही। जेवढं या पालक भाजीमध्ये जेवढं बेसन बसेल तेवढंच आपण यामध्ये टाकणार आहोत, वरतून पाणी घालणार नाही। आपलं पकोड्याचं पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये एकही थेंब पाणी टाकलेलं आहे। जेवढं पालकमध्ये बेसन बसेल तेवढंच आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि हे पीठ भिजवलेलं आहे। आता आपण पुढील प्रोसेस तयार करू। कढईतील तेल आपलं गरम झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये पकोडे टाकणार आहोत। आपल्याला हे पकोडे थोडे मोठेच करायचे। असे सर्व पकोडे आपण तयार करू। तुम्ही पाहू शकता आपले पकोडे किती छान तळले जात आहे आणि त्याचा कलरही किती छान झालेला आहे। हे पकोडे खूपच कुरकुरीत आणि टेस्टी लागतात। तेव्हा हे पकोडे तुम्ही पाहू शकता, पहा किती सुंदर कलर आलेला आहे। आपले पकोडे आता पूर्णपणे तयार झालेले आहे। आपण ते आता एक प्लेटमध्ये काढून घेऊ। असे सर्व पकोडे आपण तयार करून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपले पकोडे पूर्णपणे तयार झाले आणि ते किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले आहे। हे तुम्ही तुमच्या कुटुंबाला सर्व करू शकता। पालक पकोडे म्हटले की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर खूपच भजे आणि पकोडे खाण्याची इच्छा होते। तेव्हा आज आम्ही आपल्यासाठी पालक पकोडे बनवले आहे। तेव्हा तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा आणि आम्हाला सांगा। आम्हाला विश्वास आहे कुरकुरीत पालक पकोडे बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।